मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण दुधीची भाजी एकदम वेगळ्या पद्धतीत कशी बनवायची ते बघणार आहे। ज्यांना दुधी आवडत नसेल ते पण आवडीने ही भाजी खातील। चला तर मग वेळ न घालवता दुधीची भाजी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यामध्ये बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। सर्वात आधी आपण दुधीचे काप करून घेणार आहे। त्याच्यासाठी हा अर्धा किलो एवढा दुधी घेतला आहे मी। त्याची वरची पूर्ण साल काढून घ्यायचे सोलण्याने आणि त्याचे गोल गोल असे तुकडे करायचे आहेत। आपल्याला धुवून स्वच्छ मी सोलून घेते दुधी। असं सर्व सोलून पुन्हा धुवून घेतला आहे मी आणि पाठचा पुढचा जो दांड्याचा आणि पाठचा भाग असतो तो काढून टाकला आहे आणि असे गोल गोल त्याचे चकत्या करून घ्यायच्या आहेत। अशा सर्व दुधीच्या मी गोल गोल चकत्या करून घेते। चांगला ताजा असा फ्रेश आहे दुधी। असे गोल गोल मीडियम जाड असे तुकडे करून घ्यायचे आहेत। त्याला आता आपण मॅरिनेट करून घेऊया। त्याला मीठ लावून घेते मी चवीनुसार। अर्धा चमचा असं मीठ टाकले मी, ते सर्व लावून घ्यायचं आहे। त्याच्यावर सर्व मसाले पण लावून घेते। हळद टाकली आहे पाव चमचा, लाल तिखट टाकायचं आहे 1 ते 1.5 चमचा, आवडीनुसार टाकायचं आहे तुमच्या लाल तिखट। गरम मसाला टाकला आहे 1 चमचा, धनेपूड टाकले 1 चमचा, जिरेपूड टाकले 1 चमचा आणि ही आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, कोथिंबीर आणि घालून केलेली घरचीच आहे बनवलेली। ही सर्व लावून घ्यायचं आपल्याला, मॅरिनेट करून घ्यायचं आहे। सर्व दुधीला मसाले सर्व लागतील असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। दुधीच्या बद्दल तुम्ही असं मोठं वांग पण घेऊन वांग्याचं पण करू शकता, गोल गोल काप करून, ते पण छान लागतं। असं सर्व मॅरिनेट करून घेतलं आहे मी दुधीला। आता आपण पॅनवर फ्राय करायला घेऊया। पॅनवर तेल टाकलं आहे मी 1 चमचा। तापल्यावर गॅसची फ्लेम मीडियमच करायची आहे। असं एक एक दुधीचा स्लाइस आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचा आहे पूर्ण पॅनला आणि दोन्ही साईडने त्याला छान असं आपण भाजून घ्यायचं आहे आणि शिजवून पण घ्यायचं आहे दुधी। त्याच्याबरोबर लगेचच शिजतो 2 मिनिटात, जास्त वेळ लागत नाही हा शिजायला, कारण एकदम पातळ आपण काप केले आहेत। आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आपण। झाकण ठेवलं की त्याच्या वाफेने लगेच शिजतो दुधी। 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे। वाफ आली की झाकण काढून पलटून घ्यायचं आहे। दोन्ही साईडनी छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे। चमच्याने चेक करायचं आहे दुधी शिजलं आहे की नाही। दुधी आपला छान शिजलं आहे। हे सर्व पलटी करून घेते मी। सर्व दुधी पलटी करून घेतलाय। त्याला व्यवस्थित परत एकदा लावून दुसऱ्या साईडनी पण छान फ्राय करून घेऊया। असे दोन्ही साईडनी फ्राय झालेत। आता याला आपण बाजूला ठेवूया आणि दुसरं पॅन ठेवूया आपण। आपल्याला दही बनवायचं आहे, तिखट दही, त्याच्यामध्ये वरून घालण्यासाठी। त्याची चव एकदम 1 नंबर लागते। पॅनमध्ये 1 ते 2 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे। तेल छान तापलं की त्याच्यावर लसणीच्या पाकळ्या मी बारीक चिरल्या आहेत त्या टाकते। तुम्हाला आलं टाकायचं असेल तर आलं पण अर्धा इंच बारीक कापून टाकू शकता। मी आलं नाही वापरले। लसूण छान अशी थोडी परतून घ्यायचे। लसणीचा रंग बदलला की त्यात आपल्याला हा एक बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्त्याची 7-8 पानं टाकले। कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे। त्याच्यात ही 1 मिरची पण हिरवी टाकते मी थोडी तिखटासाठी। हिंग टाकलंय पाव चमचा। हिंग लगेच तेलावर टाकलं की ते जळतं, म्हणून मी असं कांदा परतून थोडा झाला की वरून टाकलात, हिंग तर जळत नाही। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे। कांदा असा भाजला की आता त्यात आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत। मसाले पण थोडे 1 मिनिट तेलावर परतून घ्यायचे, म्हणजे याचा सर्व कच्चापणा निघून जातो।
पाव चमचा हळद टाकली आहे. हळद टाकली की 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे. 1 ते 1.5 चमचा तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. हां, रंगाचा मी संगेश्वरी 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे. मसाले परतून घ्यायचे थोडे तेलावर 1 मिनटं. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायचे. मसाले जळायला द्यायचे नाही आहे. मसाले जळत आहेत असं वाटलं तर थोडंसं पाणी शिंपडू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे पाव चमचा आणि कोथिंबीर थोडीशी टाकून मी परतून घेते. आता मसाले आपले छान परतून झाले. आता हे थंड करायला ठेवायचं आपल्याला. थोडंसं कांद्याचं टेम्परेचर थंड झालं की त्यात आपल्याला दही ओतायचं आहे. गरम असतानाच ओतायचं नाही आहे, नाही दही मग फाटतं. असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. तशी आपली ग्रेव्ही तयार आहे. तर सर्व करायला हे दुधीचे काप मी खाली टाकले. त्याच्यावर ही आपली तयार दह्याची ग्रेव्ही ओतायची. त्याच्यावर पुन्हा एकदा लेयर लावते मी या दुधीच्या कापांचा. त्याच्यावरून परत आपल्याला दही टाकायचं आहे. तयार आपली ग्रेव्ही अशी कोथिंबीर घालून सर्व केली मी. थोडा वेळ मुरायला द्यायचं आहे. कशी वाटली तुम्हाला ही दुधीची भाजी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.